नमस्कार, मी ऋषी देसाई, सुवर्ण कोकण सामर्थ्य महाराष्ट्राच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं शेती आणि शेतीपूरक उद्योगातील श्रीमंती याबद्दल आपण नेहमीच बोलत असतो. आज आपण बोलणार आहोत सुवर्ण कोकणचे संस्थापक अध्यक्ष सतीश परब, स्वागत आपलं. नमस्कार. उमरखेडच्या कार्यशाळेत प्रचंड उपस्थिती लाभली, खरं तर प्रचंड उपस्थिती लाभली हा आज बोलण्याचा विषय नाही आहे, पण एक तरुणांचा समूह जो समोर आला की आम्हालाही हे करायचं आहे. खरं तर आपला हा विचार आहे, सुवर्ण कोकणचं ब्रँडिंग होतंय, चळवळ जाते, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बळीराजा पुढे यायला पाहिजे. तशाच विचारानं ध्येयानं प्रेरित झालेली माणसं आपल्यासोबत आली आणि काल अभूतपूर्व प्रतिसाद आला, काय सांगाल? प्रचंड गर्दी होती, म्हणजे आजपर्यंतच्या गर्दीचा उच्चांक मोडला गेला. एवढ्या मोठ्या संख्येने शेतकरी बांधव, महिलांची उपस्थिती खूप लक्षणीय होती. आणि ज्या पद्धतीत संस्था पुढे येतात, शिवस्फूर्ती जो समूह आहे, म्हणजे संदीप कदम त्यांचे अध्यक्ष आहेत, आणि त्यांच्या ज्या जिल्हा तालुका अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष देशमुख मॅडम आणि कल्याणी ठाकरे मॅडम, ह्यांनी एक मला वाटतं 1-6 महिन्यापूर्वी औरंगाबादला कार्यशाळा बघितली होती. आणि तेव्हा ते बघत होते की एक निराश झालेले शेतकरी कशा अर्थाने नव्या जिद्दीने पुन्हा उभे राहतात, पुन्हा शेती शेतीपूरक धंद्याचीच कशा पद्धतीत नाविन्याचा सोबत घेऊन हे करतात, तव्याने सुरुवात करतात, हे त्यांनी सगळं बघितलेलं होतं. आणि आमचे जे तिकडचे स्थानिक शिलदार आहेत मराठवाड्याचे, निकेत दलाल, ह्यांच्या ते संपर्कात होते. आणि खूप दिवस विचार होता की अशा पद्धतीतले आपण एक कार्यशाळा आमच्याकडे घ्या, आणि मग त्याला एक चांगलं काल स्वरूप भेटलं. खूप मोठ्या संख्येने शेतकरी वर्ग तिथे होता, आणि ज्या पद्धतीत त्यांनी ह्यातली श्रीमंती, आणि का आपण श्रीमंत नाही झालो, म्हणजे खूप वेळा असं बोललं जातं की शेती शेतीपूरक धंदे, ते मला वाटतं ही चौथी पिढी आहे स्वातंत्र्यानंतरची. मग सर्वजण शेळी पालन करतात, सर्वजण कुक्कुट पालन करतात, सर्वजण भाजीपाला व्यवसाय करतात. मग सुवर्ण कोकणच्या कार्यशाळेत येऊन जो शेतकरी तयार होतो तोच काय एवढा चांगला पैसा नफा कमवतो आहे, चांगला श्रीमंत होतो आहे, तर यातलं नक्की रहस्य काय, गमक काय? आणि मग ते काल अनुभवलं की आपले धंदे तेच आहेत, तोच शेळी पालन आहे, तोच मत्स्य व्यवसाय, पण तो नाविन्याची साथ घेऊन करायचा आहे, नवीन तंत्रज्ञानाची सांगड करून करायचं आहे. की मी कालच्या सभेत जेव्हा बोललो की तुम्ही जेव्हा शेळी पालन इथे केलं जातं तेव्हा कशा पद्धतीत केलं जातं, ते बोलले की आमच्याकडे शेळ्या सकाळच्या ज्या चरायला जातात, म्हणजे पारंपरिक पद्धतीनेच. म्हणजे मला खरोखर कमाल वाटते या गोष्टीची, 70 वर्षात आपण थोडंही बदलायला तयार नाही आहे, थोड्याशा फक्त बदल आपल्यामध्ये करायचे. म्हणजे शेळी पालनाचा जो विषय मी बोलला की शेळ्या जाऊन चरतात, चरून परत परत येतात, त्यातल्या असंख्य शेळ्या मृत दगावतात, आणि त्यांचं वजन 10-15 किलोपर्यंत आहे, कसा आपल्याला पैसा भेटणार? पण त्याच्यात जर आपण थोडंसं नाविन्य आणलं, थोडासा बदल आणला, उदाहरणार्थ मी नेहमी सांगतो की शेळ्यांना जेव्हा जेव्हा शेळीपालन करायचं आहे तर तुम्ही पहिले चारा नियोजनचा अभ्यास करा, कोणता चारा किती द्यायचा, एका शेळीला तिच्या वजनाच्या 1/3 द्यायचा, म्हणजे समजा 10 किलोची शेळी असेल तर 2 किलो तुम्हाला ओला चारा दिला पाहिजे, दुसरा 1.5 किलो सुका दिला पाहिजे, थोड्याशा प्रमाणात खुराक दिला पाहिजे. आणि ह्या एवढ्याशा खुराकावरती शेळीचं वजन अतिशय चांगल्या पद्धतीने, म्हणजे 25 ते 30 किलोच्या वरती किमान भरतं. परंतु हे चारा देण्याचा प्रकार सुद्धा असतो, लगेच आपण चारा कापला आणि टाकला तसं नाही, एक दिवस कापा, त्याला उभा करा, त्यातलं मॉइश्चराइज निघून द्या. सुक्या चाराच्या सोबतीने जेव्हा तुम्ही तिचा खुराक बनवता कशा पद्धतीत तिचं वजन वाढतं तुम्ही तो अनुभव घ्या. म्हणजे मेहनत तीच, उलट मेहनत खूप कमी, पण मिळणारं उत्पन्न हे किमान दुप्पट जातं. आणि त्यामुळे लोकांचा आता त्याच्याकडे बघण्याचा कल बदलला. आज श्रीमंतीचा उद्योगधंदा म्हणून शेळीपालनाकडे बघितलं जातं, शेळीपालनाबद्दल असंख्य अडचणीचा पाडा वाचला जातो, असंख्य त्याबद्दल तक्रारी येतात. पण कसं आहे माहिती आहे ऋषी, अडचण कशामध्ये नाही आहे, सगळ्या गोष्टीत अडचण आहेत, पण आपण त्याच्यातून जर निभावूनच जाण्याचा जर जिद्द केली ना, एक निर्धार केला ना, तर सगळ्या गोष्टी सोप्या होत्या. आज असे कितीतरी शेळीपालक आहेत सुवर्ण कोकणच्या माध्यमातून, कोण महिन्याला 4-5 लाख कमवत आहे, कोण अजून काय कमवत आहे. मी हे नाही म्हणत की प्रत्येकाने 4-5 लाख कमवा, ॲटलीस्ट 40 ते 50 हजार तरी कमवू शकतो, आणि तेही आपल्या घरा गावखेड्यामध्ये, आपल्या शेता शिवारात. आणि मग तो धंदा का करू नये, जी गोष्ट. आणि जसे जसे तुम्ही ब्रीड हे कराल, तुम्हाला सांगतो आमचे जे हे आहेत मार्गदर्शक आहेत, त्यांच्याकडे एक शेळीचं पिल्लू म्हणजे 1-1.5 महिन्याचं हे 25 हजारात जातं, त्यांची एक शेळी जी आहे ती 1 लाख रुपयाच्या खाली जात नाही आहे. मग ती सानंद जातीची शेळी काय, सोजात जातीची शेती काय, जमनापरी काय, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण अभ्यास करूया ना. जर त्यांच्याकडे 1 लाखाला विकले जाते तर आमच्याकडे किमान 50 हजार तरी झाले विकायला. अच्छा, चारा ही तोच, खुराकही जवळपास त्याच पद्धतीतला, मग वेगळं पण काय? वेगळं पण आहे नाविन्य, ते आपल्याला आत्मसात करायचं आहे. असंख्य असे विचार, जसं मी शेळी पालनाबद्दल बोलतो तसंच कुक्कुटपालनाबद्दल मी काल सगळ्या लोकांना सांगितलं. मी ज्यावेळेस त्यांना विचारलं की कुक्कुटपालन किती जण करतात, 1-2 जणांच्या हात, म्हणजे एवढा 1.5 ते 2 हजार लोकांमधनं मुठभर लोकांच्या हात वर नव्हते, पण खाणारे कोण म्हटल्यावर सर्वांच्या हात वरती आले,
मग एवढं प्रचंड मार्केट जे समोरासमोर तफावत दिसते, म्हणजे 1.5-2 हजारापैकी सगळ्या जवळपास सगळ्यांच्या हात वरती की आम्ही शेळीचं मटण किंवा बोकडाचं मटण खातो, पण त्याची पैदास करणारे मुठभर लोक, तीच गोष्ट कुक्कुटपालनामध्ये। तर ह्याचा अर्थ काय होतो? मार्केट टुकेल तो अवलंबून आहे। पण आम्ही काय करतोय, गेली 60-70 वर्ष ना जे पिकतंय ना तो विकण्याचा एक केविल वाना प्रयत्न करतोय, प्रयत्नही ना, आम्ही सरळ नेऊन त्या दलालांच्या हवाली करतोय, ते ठरवतील। आणि एवढी दुर्दैवाची गोष्ट आहे ना ऋषी, इथे दुकानदार साबण, म्हणजे कुठला साबण व्यसतो ना, तो जरी विकायचा म्हटलं तर त्याला पहिलं माहिती असतं की माझ्या साबणाची किंमत मला किती भेटणार आहे। मला जर एखादं वॉशिंग पावडर किंवा कुठलीही वस्तू, चप्पल जरी साधी असेल ना, तीही मला विकताना मला तिचे किती पैसे भेटतील ते समजतं आहे। पण शेतकऱ्याला माहीत नाही की मी पिकवलेला माल बाजारात विकल्यावर मला किती भेटणार आहे, त्याच्याबद्दल कोणीच काही बोलायचं नाही। आम्ही भाव अनुदान म्हणजे हे फक्त मला एक थोडंसं या ठिकाणी थांबवतो। आज अशी अवस्था आहे की जर तुम्ही मुंबईच्या सुपर मॉल मार्केटमध्ये गेला, मॉलमध्ये गेला, तर त्या प्रत्येक शेतीमालाला एक सुंदर भाव दिसत असतो की त्या, आणि त्याच्यातनं नफा कमावून गब्बर झालेला तो व्यापारी दिसत असतो। पण हा सगळा फायदा त्या शेतकऱ्यापर्यंत पोचत नाही, दुर्दैवानं फायदाही पोचत नाही, आणि त्याला बाजाराचं शास्त्रही कळत नाही। तुमची हीच चळवळ आहे की तुम्हाला त्यापर्यंत त्याला फायदाही पोचवायचा आहे आणि त्याला चळवळीत आणायचा आहे। नक्की, कशा पद्धतीने पॉझिटिव्ह रिझल्ट मिळत आहे? खूप चांगले रिझल्ट। आता खूप तुम्ही बघा, आमचा मुख्यतः जोर असून ऋषी बघा, काय माहिती आहे, आपण संपूर्ण एवढी यंत्रणा एका झटक्यात नाही बदलू शकत, पण आपण स्वतःला बदलू शकतो। मी तुम्हाला तेच सांगतो की 70 वर्षात आम्ही फक्त जे विकतोय पिकवतो ना तो विकण्याचा प्रयत्न करतो, पण असं का ना थोडंसं चेंज करू, जो माल विकला जातो ना तो पिकवायला सुरुवात करूया। शेळी पालन आहे, असं कुठलं शेतकऱ्याकडे पीक आहे की जे क्विंटल 30,000 रुपये भेटत आहे? असं कुठलं पीक आहे? तुम्हाला सांगतो, कोंबडीच्या नुसत्या अंड्याचा जरी आपण व्यवसाय केला तरी तुम्ही मोजून 200 किंवा 300 कोंबड्या बाळगा, तुमचा महिन्याला 40-50 हजार रुपये रोख इन्कम असेल, त्याला मार्केटही आहे, विकला जातोय तो माल। हळद आहे, आलं आहे, कितीतरी अशी पिकं आहेत। पण आमच्याकडे नगदी पिकं म्हणजे काय? सोयाबीन, कापूस, ऊस, ह्याच्या पलीकडे आम्ही विचार देखील करत नाही आहे। आणि मग हे असं नाही की ह्याच्यामध्ये पैसा म्हणजे कोणी फटकं विचार केला आणि सरळ केलं, ह्याचा अभ्यासही करावा लागेल। एक शास्त्रोक्त प्रशिक्षण आहे, काही टेक्निक्स आहेत, त्या तुम्हाला आत्मसात करावं लागतील। कशा पद्धतीत आपण बंदिस्त शेळीपालन अतिशय सुंदर आणि सहजरित्या करू शकतो, कशा पद्धतीत आपण कुक्कुटपालन करू शकतो। हळद लागवडचं तुम्हाला मागे बोललो, हळद लागवड आज कोकणातल्या जवळजवळ 250 ते 300 लोकांनी, शेतकऱ्यांनी आमच्या अभ्यास दौऱ्यानंतर हळद लागवडीसाठी पुढाकार घेतला। मग ही चळवळ किती मोठ्या, तुम्ही बघा, सुरुवातीला कोकणामध्ये शेळीपालन हा व्यवसाय असं कोण बघत नव्हतं। आज सुवर्ण कोकणच्या माध्यमातून जवळजवळ 60 ते 70 लोकांनी स्वतःचे शेळीपालन सुरू केले, त्यामुळे प्रचंड लोकांपर्यंत ती उत्सुकता पोचते, लोकांना ते करायचं आहे। कारण कोणाला आवडत नाही की त्याच त्याच गोष्टीत खितपत पडून राहायचं, हे दरिद्र हे लाचारी खूप झाले, आता मला बदलायचं, पण नक्की बदलायचं कसं आहे, कसा मला माझ्या कुटुंबाचा आर्थिक स्तर वाढवायचा आहे। असंख्य बोलताना मार्ग आहेत, पण आपल्याला तो कुठला मार्ग निवडायचा ना हे पहिले आधी ठरवायला हवं। आणि म्हणून ह्या ज्या कार्यशाळा असतात, मोफत कार्यशाळा असतील, ज्या काही विशेष प्रशिक्षण असतील, अभ्यास दौरे असतील, हे खूप महत्त्वाचे। आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे DVD, कारण ज्याला खरोखरच मोठं व्हायचं ना त्याला स्वतःला थोडा तरी वेळ बाजूला काढता आला पाहिजे, की नुसतं म्हटलं की मला मोठं व्हायचं असं नाही होत ना, इच्छा धरून नाही होत, तर त्या इच्छेला जोपर्यंत तुम्ही ध्येयामध्ये बदलत नाही ना तोपर्यंत तुमची वाटचाली अशीच खुंटलेली असणार। आणि म्हणून सांगतो की आतमधून पेटलं पाहिजे, आपल्याला राग आला पाहिजे, चीड आली पाहिजे की साला किती दिवस ही लाचारी पत्करायची, की त्याच त्याच गोष्टी ना, बायकोला आपल्याबद्दल कुतूहल वाटत ना, आई वडिलांना आपल्याबद्दल काही अशा अपेक्षा वाटत। आणि म्हणून ह्या जर सगळ्या गोष्टी बदलायच्या असतील ना तर त्या आपल्या हातात, आपल्याला ह्या नाविन्याची कास धरावीच लागेल, आपल्याला या उद्योगधंद्याची कास ही धरावीच लागेल ऋषी। आणि प्रचंड पैसा या शेतीपूरक धंद्यात धडलाय, आपल्याला तो किती हवा आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे। नक्कीच, आपल्याला पैसा किती हवा आहे याचं आपण गणित मांडूया, आपण श्रीमंत कसं व्हायचं आहे त्याबद्दल अगोदर बोलूया, आणि मुळात याची सुरुवात आपण स्वतःचं प्रतिबिंब पाहून करूया। मोफत कार्यशाळेत या, आणि या मोफत कार्यशाळेतनं खऱ्या अर्थानं श्रीमंत होण्याची सुरुवात करूया। 18 फेब्रुवारीला कार्यशाळा होते ठाण्यामध्ये, जी तुमचं खऱ्या अर्थानं आयुष्य बदलेल। 19 फेब्रुवारीला नाशिकमध्ये कार्यशाळा होते, या सगळ्याबद्दल आपण बोलणार आहोत। एक छोटासा ब्रेक घेतोय, पात्रा सुवर्ण कोकण सामर्थ्य महाराष्ट्राचे। ब्रेकनंतर स्वागत, आपण बोलतोय सतीश परब यांच्या सोबत। खरं तर मोफत कार्यशाळा असतात, पण 18 ची कार्यशाळा ही अत्यंत वेगळी आहे। माशाबद्दल सब कुछ, खाणं सोडून असं कार्यशाळेचं स्वरूप आहे, काय सांगायचं?
नाही, खूप महत्त्वाची कार्यशाळा, आणि ती सगळ्यात महत्त्वाची ती मोफत आहे. तुम्हाला सांगतो का, मी विद्यापीठाचे काही असे तज्ज्ञ असे शास्त्रज्ञ आणले, ते त्या कार्यशाळेत सांगतील. म्हणजे 18 तारखेच्या ह्याच्यात नाही, ठाण्यातच नाही, आम्ही 19 तारखेच्या नाशिकमधल्या कार्यशाळेत देखील मत्स्य व्यवसायात एवढी कशी प्रचंड श्रीमंती दडली, नक्की काय करावं लागतं, किती फूट म्हणजे त्या ह्याच्या मोठ्या आकाराच्या तळ्यामध्ये आपण पैसा कमवू शकतो, 10 बाय 10च्या तळ्यामध्ये किती आहे, छोट्या पौंडात कशी आहे, एवढंच नव्हे तर काचेच्या त्या ह्याच्यामध्ये ट्रेमध्ये तुम्ही कशा पद्धतीत पैसा कमवू शकता, ना या सगळ्या गोष्टी. आणि ह्या गोष्टी आपल्याला कधी माहितीच नाही पडल्या, ना कधी त्या पुस्तकात शिकवल्या, ना कधी त्या पेपरात वाचल्या, ना त्याच्यावर धड इंटरनेटवरही कुठे जास्त आम्हाला ऐकायला भेटलं. एवढे प्रचंड शोध ह्या संशोधकाने केले आहेत ना ऋषी, की तुम्ही देहभान अर्पून जाल, की आज परत मला हे का नाही समजलं, का 10 बाय 10च्या छोट्याशा पॉन्ड मध्ये सुद्धा आम्ही महिने वर्षाला 7 लाख रुपये, 7 ते 8 लाख रुपये किमान कमवू शकतो, हे जर जाणून घ्यायचं असेल तर खरोखरच 18 आणि 19 तारखेची कार्यशाळा खूप महत्वाची आहेत. कारण एक चांगला प्रतिसाद या सगळ्याच्या निमित्तानं तुम्हाला भेटतोय, म्हणजे विद्यापीठाचे शिक्षक आपल्याशी जोडले जातात, पण अनेक माजी शिक्षकही त्यांना या चळवळीमुळे ऊर्जा आली, ते स्वतःहून भेटतात की मला आता या चळवळीतून लोकांना शिकवायला आवडेल, त्यांचे अनुभव कसे असतात? नाही, खूप छान अनुभव असतात, कारण खूप चांगले लोक भेटतात. मागे कोकणातून काही लोक आले होते, विदर्भातून काही लोक होते, की आम्ही खूप ज्ञान प्राप्त केले, आम्ही ॲक्च्युअलमध्ये सगळ्या गोष्टी केल्या, पण त्या लोकांपर्यंत पोचवायच्या, पण त्या पोचवायच्या कुठे, असं कुठलं व्यासपीठ नाही की तिथे हजारोच्या संख्येने, म्हणजे ज्या प्रमाणात तुम्ही सुवर्ण कोकणच्या कार्यशाळा बघितल्यात, मागे विरारला असेल किंवा कुठेही महाराष्ट्राच्या कुठल्याही जिल्ह्यात, कुठलाही गाजावाजा न करता, कुठेही जाहिरात न देता, फक्त या चॅनलच्या संवादातून ज्या पद्धतीत लोक जमतात ना, तेव्हा ही जी माणसं असतात ज्यांच्याकडे अनुभवाची खूप मोठी सिदोरी आहे, आणि ती त्यांना पुढच्या पिढीसाठी रीती करायची आहेत, ती मोठ्या संख्येने या चळवळीकडे येतात, त्यांनी इच्छा प्रकट करतात की आम्हाला या गोष्टी डिलिव्हर करायच्या आहेत, आणि अशा सर्वांचं खरोखरच स्वागत आहे. फक्त एक प्रामाणिक तळमळ असायला हवी ऋषी, उद्याच्या कार्यशाळा म्हणजे आम्ही आता जी 18 आणि 19ला जी कार्यशाळा घेतो आहे नाशिक आणि ठाण्यामध्ये, दोन्हीकडे ज्या गोष्टी आम्ही सांगणार आहोत ना, त्याची किंमतच तुम्ही करू शकत नाही. म्हणजे 4 ते 5 हजार फी जरी ठेवला तरी ती कमी वाटेल, एवढं प्रचंड ज्ञान ह्या दोन्ही कार्यशाळेत ऋषी. कारण नुसतं ह्याच्यात नाही तर टँकमध्ये सुद्धा आपण कशा पद्धतीत माशाची वृद्धी करू शकतो, म्हणजे तुम्ही मागे मी जेलफिशबद्दल बोललो होतो, तिच्या पिल्लांमधून सुद्धा तुम्ही महिना एका माशामागून 400-500 रुपये कमवू शकता, आणि त्या एका टँकमध्ये कमीत कमी 40 ते 50 मासे राहतात. तुम्ही विचार करा, श्रीमंतीसाठी खूप मोठी जमीन असायला हवी, फॅक्टरी असायला हवी, मशीन, असं काही नाही आहे ऋषी, प्रचंड पैसा दडला, फक्त आपण तो किती खोलात जाऊन त्याचा अभ्यास करतोय ना, तो खूप महत्वाचा आहे. पण या सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या खोलाच्या अभ्यासासाठी तुम्ही शिलेदार होणं हे केवळ संस्थेची नाही तर तुमच्या श्रीमंतीची गरज असते का? हो नक्की. कसं आहे माहिती आहे, एका दिवसा आता तुम्हाला मी सांगतो, त्या दिवशी विरारची एक कार्यशाळा होती, विरारच्या कार्यशाळेमध्ये एक जण उभा राहिला, म्हणजे मी तिथे जेव्हा प्रश्न विचारला की किती जण कुक्कुट पालन करताय, 2 मुलांच्या हात वर केले, मी एकाला विचारलं, तो बोलतो साहेब माझ्याकडे 200 गावठी कोंबड्या आहेत. मी बोलो कधीपासून सुरुवात केली, नाही बोलतो साहेब मी कार्यशाळा केली होती, शिलेदार झालो, 1-2 कार्यशाळा केल्या, पण मध्ये मीच 5-6 महिने येत नाही. असे 5-6 महिने न आल्याचा त्याला जो परिणाम समजले ना, तो स्वतःवरच चढपडत राहिला. त्याचं कारण असं ना की प्रत्येक कार्यशाळा काहीतरी नवीन देत असते, त्या मुलाला तरुणाला माहीतच नाही की अंड्यांचा बिझनेस सुद्धा अशा पद्धतीत असतो, कारण तो प्राथमिक अवस्था जेव्हा सुवर्ण कोकण होतो तेव्हा तो कार्यशाळेत यायचा, मला वाटतं 6 महिन्याचा गॅप पडला असेल, पण त्याच्यानंतर जसे आपशिंग सर आहेत, मंगेश आहेत, असे काही चांगली लोक येऊन गेले, अजून आपला अनुभव शेअर करते, त्याच्यातून जे व्हाईट लॉग असं म्हणजे जात आहे त्याबद्दल आम्ही कधी ऐकलं नव्हतं, पण आता मोठ्या प्रमाणात त्याचा व्यवसाय लोक करतात, कारण ही जी जात आहे कोंबड्याची ती वर्षाला 125 अंडी देते ऋषी. आता मला सांगा की आपण 8 रुपये जरी अंडं पकडलं गावठी कोंबडीचं तरीसुद्धा एका कोंबडीपासून किमान 1600 ते 1800 रुपये भेटतात, तुम्ही 200 कोंबड्या जर बाळगलात ना तरीसुद्धा तुमचे 3-3.5 लाख रुपये होतात, म्हणजे महिन्याला 30 ते 35 हजार रुपये. अच्छा, हे 30-35 हजार रुपये कमवायला तुम्हाला दिवसातून 1 किंवा 2 तास द्यायचे, कोंबडीच्या मागे तुम्ही हात धरून बसायचं नाही आहे तिच्या डोक्यावरती. आता तर चांगल्या पद्धतीने इन्स्ट्रुमेंट आले, खाद्य तुम्ही एकदा टाकलं का दिवसभर त्या कोंबडीला भेटू शकतं, पाण्याचंही तसंच आहे. अच्छा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस कोंबडी अंडं देण्याची बंद होईल तेव्हा तुम्ही तिला एकतर कापून खा किंवा विका 200 रुपयाला. म्हणजे एवढा प्रचंड पैसा फक्त अंड्यांमधूनच आहे, पण ह्या सगळ्या नाविन्य
चं तुम्हाला भेट कधी भेटत असे नव्या नव्या गोष्टी, जेव्हा तुम्ही त्या प्रवाहात राहता तेव्हा तुम्ही नवख्या नवीन नवीन उद्योजकांना भेटत असता, त्यांच्याकडनं माहिती काढत असता, अभ्यास दौरे असतील, DVD असतील, तुम्हाला त्या प्रवाहात किमान एक वर्ष तरी राहणं अतिशय महत्त्वाचं आणि ते स्वतःसाठी. प्रवाहात येणं आवश्यक आहे आणि हाच नवा प्रवाह तुमच्यासमोर सुवर्ण कोकण उलगडते. पण तत्पूर्वी आठवण, 18 तारखेला ठाणे येथे कार्यशाळा होते, 19 तारखेला नाशिक येथे कार्यशाळा आहे. या दोन्ही कार्यशाळा मोफत आहेत. या दोन्ही कार्यशाळेत येऊन तुम्ही तुमचं आयुष्य नक्की बदला. त्यासाठी स्क्रीनवरचे नंबरशी कॉल करा आणि खऱ्या अर्थानं श्रीमंत व्हा. एक छोटासा ब्रेक पात्रा. सुवर्ण कोकण सामर्थ्य महाराष्ट्राचे. त्यानंतर स्वागत, आपण बोलतोय सतीश परवे यांच्यासोबत. श्रीमंतीच्या प्रवाहात राहण्यासाठी सुवर्ण कोकण, मी ब्रेकवर जाण्यापूर्वी शब्द वापरला होता. आज अशी अनेकांची गरज आहे की ज्यांना स्वतः शेतकरी व्हायचं नाहीये, पण ज्यांना या चळवळीबद्दल आस्था आहे, ज्यांना इतरांसाठी करायचंय. कारण मुंबई ही केवळ लुबाडणाऱ्यांची नाही, मुंबई ही देणाऱ्यांची देखील आहे. अनेक महानगर म्हणजे 5 माणसांमध्ये 2 माणसं तरी इतरांचा विचार करणारी असतात, ज्यांच्या मनामध्ये हा परोपकार आहे, सद्भाव आहे, ज्यांना महाराष्ट्रातल्या बळीराजासाठी काहीतरी करायचंय, त्या माणसांचं ह्या चळवळीत काय स्थान आहे? त्यांचं तर खूप मोठं स्थान आहे ऋषी. कारण कसं माहित आहे, प्रत्येक घटक ह्याच्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे श्रमशक्ती जशी आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी आहेत, आता आम्ही मागे विरार होतो, परभणीला होतो, नाशिकला होतो, मुलं तयार आहेत, त्यांना काहीतरी करायचं आहे, पण त्यांना पाठबळ हवं आहे. मग असं नाही की डोळे झाकून आपण पाठबळ द्यायचं, आपण पाठबळ अशांना देऊया. असंख्य लोक या चळवळीत येऊन असे काही, म्हणजे मी नेहमी सांगतो की तुम्ही नुसतं जर व्यवसाय चालू करायचा आहे, काहीतरी चालू करायचं ना, म्हणून तुम्हाला बेसिक ट्रेनिंग खूप आहे. तुम्ही एक दिवसाचं जे विशेष प्रशिक्षण असतं तिथे या, संपूर्ण बेसिक माहिती घ्या. दुसऱ्या दिवसापासून तुम्ही एक यशस्वी शेळीपालक किंवा यशस्वी व्यावसायिक म्हणून तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करू शकता. परंतु तुम्हाला जर उद्योजक बनायचं आहे, जर तुम्हाला श्रीमंत उद्योजक बनायचं आहे, तर तुम्हाला जे सर्टिफिकेशन कोर्स आहेत ते करणं खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी या चळवळीत शिलेदार म्हणून सामील होणं खूप गरजेचं आहे. कारण होत आहे काय माहिती आहे ऋषी, ज्यावेळेस तुम्ही सर्टिफिकेशन कोर्समध्ये येते ना, तिथे तुम्हाला समजतं. कारण होत आहे काय माहिती, आम्ही आपल्या हक्काबद्दल जरासुद्धा जागरूक नाही आहोत. म्हणजे कोणाला त्याचं काय वाटायचं नाही. मागे जसं मी बोललो की शेती शेतीपूरक धंद्यासाठी 1,91,833 लाख कोटी रुपये बाजलं गेले, पण कोणाला कशा करता काय कशाचाच काही थांग पत्ता नाही आणि कोणाला त्याची गरज देखील वाटत नाही आहे. कारण त्यांना माहिती आहे ना, आबाडकडे 3% 3% असेल, पण आमच्याकडे येताना मात्र ते 8% होणार आहेत. कारण मधली जी गळकी पाईपलाईन आहे ना, त्याबद्दल शेतकऱ्यांना अतिशय बोलताना एक दृढ विश्वास आहे, आमच्याकडे येताना एवढेच होणार आहे. त्यामुळे त्याच्याकडे कोण बघत नाही, पण तो आपला हक्क आहे, आपण त्यासाठी जागरूक असलं पाहिजे. आपण विचारलं पाहिजे, बाबा माझ्या सिंचनासाठी किती पैसे आहे, माझ्या पीक कर्जासाठी किती पैसे, आणि ते मला कसे आत्मसात करतील. सो दुर्दैवाची बाब अशी आहे ना ऋषी, तुम्ही मागे ऐकलं असेल जेव्हा नोटाबंदीच्या काळामध्ये खूप शेतकऱ्यांचे हाल झालेत. का हाल झालेत, तर त्यांचे जिल्हा बँकेत खाते होते. आता तुम्ही मला एक सांगा, नाबार्डचे ज्या मुख्य योजना ज्या दिल्या जातात मोठ्या प्रमाणात, ते जिल्हा बँकेतून दिल्या जातात का नॅशनलाइज बँकेतून दिल्या जातात? मग आमच्याकडे शेतकऱ्यांचे नॅशनलाइज बँकेत सध्या अकाउंट देखील नाही आहे. आता मला सांगा, कुठल्याही बँकेतून त्या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर तिथे तुम्ही आज अकाउंट काढलं उद्या मला योजना द्या असं होत आहे का? छोट्या छोट्या गोष्टींबद्दल आपण अतिशय अनास्थ आहे. मला असं वाटतं की शेतकऱ्यांचा विचार करताना आता आपण केवळ शेतकरी होऊन त्यांच्या नजरेनं पैसा देण्यापेक्षाही त्यांच्यासाठी एक लढणारी संघटना किंवा त्यांच्यासाठी एक लढणारा विचार म्हणून शिलेदारांनी पुढे येण्याची आज खरंच गरज निर्माण झाली आहे का? कारण ज्या पद्धतीने तुम्ही बँकेचं उदाहरण म्हणताय, कारण हा विजनपूर फार मोठा आहे की कमीत कमी 10 शेतकऱ्यांच्या पाठी तुम्ही आधारवाढ होऊन होण्याची गरज निर्माण झाली. नक्की प्रत्येकाने किमान 10 शेतकरी तरी दत्तक घेतले पाहिजे ऋषी, त्यांना आर्थिक साक्षर केलं पाहिजे, त्यांना नाविन्य नक्की काय, नवीन तंत्रज्ञान काय ते त्यांच्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. जसं तुम्ही मगाशी बोललात की श्रीमंत होण्यासाठी शेतकरी झालंच पाहिजे, शेतकरी होण्यासाठी येऊ नका, पण श्रीमंत उद्योजक होण्यासाठी या चळवळीत या. तुमचं पाठबळ, आर्थिक पाठबळ अशा होतकरू तरांच्या मागे जा ज्यांच्याकडे स्किल आहे, ज्यांच्याकडे कौशल्य आहे, ते ज्यांना पूर्ण माहिती अभ्यास आहे की कोणती योजना कोणत्या व्यवसायासाठी कोणती योजना आहे, आणि ती योजना आत्मसात करण्यासाठी नक्की प्रकल्प अहवाल कसा बनवायचा, कशा पद्धतीत बँकेकडे तो सबमिट करायचा, कशा पद्धतीत मार्केटिंगची योजना करायची, असे हजारो तरुण आज या चळवळीमध्ये जे तू कदाचित तुमच्या गावाखेड्यात असेल, कोणत्या जे तुमच्या जिल्ह्याचे असेल त्यांच्या. आणि असं नाही की भावनिक पद्धतीने तुम्ही एक आमच्याकडे जे वकिलांची फौज आहे, जी काही आम्ही हे ठेवले आहेत, आमचे सल्लागार ठेवले आहेत, त्यांच्या माध्यमातून कायदेशीररित्या तो एक कंपनी फॉर्म करा आणि त्या माध्यमातून तुम्ही त्यांना पार्टनर म्हणून सोबत घ्या. सो याच्यामध्ये पैसा एवढा प्रचंड आहे ना ऋषी, तुम्ही बघा, हळद लागवड असेल, शेवगा असेल, शेळीपालन, कुक्कुटपालन, मत्स्यपालन,
असा कुठलाही व्यवसाय नाही. जर तो तुम्ही शास्त्रोक्तपणे अभ्यास केलात आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करून त्यात जर सातत्य ठेवलात, असा एकही व्यवसाय नाही की ज्याच्यामध्ये मिळणारं उत्पन्न हे किमान लाखाच्या खाली असेल. उत्पन्न हे नेहमी लाखाच्याच घरात असतं. हा चळवळ, हा सिद्धांत देणारी व्यासपीठ म्हणजे सुवर्ण कोकण. इथं केवळ या गोष्टी शब्दांच्या बापा नसतात, या गोष्टी प्रमाण होतात, या गोष्टी सिद्ध केल्या जातात. आणि सिद्ध करणारी माणसं म्हणजे काही मंत्रतंत्र नसतात, तर तुमचे श्रम असतात. तुम्हालाही जर तुमच्या श्रमावर विश्वास असेल, मी हे बदलू शकतो, मी हे करू शकतो, हा कॉन्फिडन्स असेल, तर या 18 फेब्रुवारीला मोफत कार्यशाळा ठाणे येथे होते, 19 फेब्रुवारीला नाशिक येथे होते. दोन्ही कार्यशाळा मोफत आहेत. या कार्यशाळेत सहभागी व्हा आणि खऱ्या अर्थानं श्रीमंत व्हा. परब या ठिकाणी आलात, खूप सुंदर मार्गदर्शन केलं, आभार.